Today's topic is organic chemistry, some basic principles and techniques. मी याच्यामध्ये तसा विचार केला तर दोन भाग समाविष्ट आहेत. एक पहिला भाग असणार आहे तो GOC, जनरल ऑर्गॅनिक केमिस्ट्री, आणि दुसरा जो भाग असणार आहे तो केमिकल एनालिसिस. असे हे दोन भाग एकत्रित करून हा चॅप्टर जो काही सम बेसिक प्रिन्सिपल्स अँड टेक्निक इन ऑर्गॅनिक केमिस्ट्री हा चॅप्टर आहे. ह्या चॅप्टरचे आपण दोन भाग केलेले आहेत. आजच्या लेक्चरला आपण जे काही जनरल ऑर्गॅनिक केमिस्ट्री आहे त्याच्याबद्दल डिस्कस करणार आहे, आणि उद्याच्या लेक्चरला जे काही केमिकल एनालिसिस आहे त्याच्याबद्दल डिस्कस करणार आहे. तर आजचा जो काही भाग असणार आहे जो आपण डिस्कस करणार आहे तो म्हणजेच जनरल ऑर्गॅनिक केमिस्ट्री GOC. मग याच्यामध्ये अगदी आपण सुरुवातीला बघितलं ऑर्गॅनिक केमिस्ट्रीची डेफिनेशन. द ब्रँच ऑफ केमिस्ट्री विच डील्स विथ द स्टडी ऑफ कार्बन कंपाऊंड. कार्बनी संयुगांचा अभ्यास करणारं रसायनशास्त्र की ज्याला ऑर्गॅनिक केमिस्ट्री असं म्हटलं जात आहे. मग याच्यामध्ये जी काही कार्बनी संयुग होतं अगदी सुरुवातीच्या काळामध्ये ऑर्गॅनिक केमिस्ट्री that is the compound which are derived from organism, म्हणजे जे ऑर्गॅनिक कंपाऊंड ज्यांना म्हटलं जात आहे ते कंपाऊंड की जे कुठल्या ना कुठल्या तरी ऑर्गॅनिझम पासून मिळवली जायची, आणि त्या ऑर्गॅनिक कंपाऊंडचा स्टडी करणार हे रसायनशास्त्र म्हणजे ऑर्गॅनिक केमिस्ट्री. थोडक्यात पहिली जी याच्याबद्दलची जी थिअरी मांडली ती व्हायटल फोर्स थिअरी. आता या व्हायटल फोर्स थिअरीनुसार काय, दॅट इज प्रपोज्ड बाय सायंटिस्ट बर्जेलियस, दॅट व्हायटल फोर्स वॉज रिस्पॉन्सिबल फॉर द फॉर्मेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड. म्हणजे कुठलंही ऑर्गॅनिक कंपाऊंड तयार व्हायचं असेल, तयार करायचं असेल तर तिथे एक व्हायटल फोर्स गरजेचा आहे की जो व्हायटल फोर्स फक्त आणि फक्त जैविक घटकामध्येच उपलब्ध असणार आहे. आणि त्यामुळे असा समज होता की ही ऑर्गॅनिक कंपाऊंड फक्त ऑर्गॅनिझम पासूनच मिळवली जात आहेत. लाईक प्लांट असेल किंवा ॲनिमल असेल, इन्सेक्ट असेल, त्याच्यापासून मिळवली जात आहेत. दे हॅव नो एनी सिंथेटिक ओरिजिन, म्हणजे सिंथेटिकली किंवा आर्टिफिशियली ही कंपाऊंड तयार करता येणार नाही असा हा समज होता. पण त्याच्यानंतर सायंटिस्ट होलर यांनी पहिलं ऑर्गॅनिक कंपाऊंड तयार केलं फ्रॉम इनऑर्गॅनिक कंपाऊंड, दॅट इज अमोनियम सायनेट. अमोनियम सायनेट पासून युरिया हे पहिलं ऑर्गॅनिक कंपाऊंड सायंटिस्ट होलरनी तयार केलं. अमोनियम सायनेटचं जर हिटिंग केलं तर डिकम्पोजिशन होत आहे आणि त्याच्यापासून युरिया तयार होतोय. आणि अमोनियम सायनेट हा इनऑर्गॅनिक कंपाऊंड आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा व्हायटल फोर्स नाही. आणि या इनऑर्गॅनिक कंपाऊंडचं डिकम्पोजिशन करून पहिलं ऑर्गॅनिक कंपाऊंड सायंटिस्ट होलरनी तयार केलं ते म्हणजे युरिया. त्याच्यानंतर ऍसिटिक ऍसिड, दॅट इज सिंथेसाइज्ड बाय सायंटिस्ट कोल, अँड देन मिथेन बाय सायंटिस्ट बर्थलॉट. आणि यानंतर जी काही व्हायटल फोर्स थिअरी आहे ती डिस्कार्ड केली गेली, नाकारली गेली. कारण हे जे काही ऍसिटिक ऍसिड असेल किंवा मिथेन आहे दे आर सिंथेसाइज्ड फ्रॉम इनऑर्गॅनिक सोर्सेस इन द लॅबोरेटरी. इनऑर्गॅनिक सोर्सेस पासून लॅबोरेटरीमध्ये तयार केले गेलेले आहेत, सिंथेटिक आहेत, कुठल्याही ऑर्गॅनिझम पासून मिळवली गेलेली नाहीत. त्यामुळं ही जी काही बर्जेलियसनं मांडलेली व्हायटल फोर्स थिअरी आहे ती डिस्कार्ड केली गेली. मग याच्यामध्ये डिस्कस करत असताना जे काही ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहेत की ज्यांना नंतर म्हटलं गेलं कार्बन कंपाऊंड, आणि जे ऑर्गॅनिक केमिस्ट्री आहे त्यालाच म्हटलं गेलं कार्बन केमिस्ट्री. थोडक्यात
कार्बनी संयुगांचा अभ्यास करणारं रसायनशास्त्र. आता ही जी काही कार्बनी संयुग आहेत त्या सगळ्या कार्बनी संयुगांमध्ये कार्बनची जी व्हॅलन्सी आहे ती 4 इतकी आहे. सो कार्बन having valency that is equal to 4, and here we are going to explain tetravalence of the carbon. कार्बनचा जो टेट्राव्हॅलन्सी आहे ती आपल्याला एक्सप्लेन करायची आहे आणि वेगवेगळ्या ऑर्गॅनिक कंपाऊंड मध्ये त्या कंपाऊंडचे असणारे जे शेप्स आहेत त्याच्याबद्दल या ठिकाणी आपण डिस्कस करतोय. तर पहिला मुद्दा शेप्स ऑफ कार्बन कंपाऊंड. कार्बन कंपाऊंडचे जे काही शेप्स आहेत ते tetravalence of the carbon and the formation of covalent bond explain in terms of electronic configuration and the hybridization of s and p orbital. जर आपल्याला कार्बनची टेट्राव्हॅलन्सी सांगायची असेल तर पहिल्यांदा आपल्याला त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन मांडलं पाहिजे आणि हायब्रिडायझेशन कॉन्सेप्टचा वापर करून जे काही एस ऑर्बिटल मधले जे काही इलेक्ट्रॉन्स आहेत त्यांचं अनकपल करून पी ऑर्बिटल मध्ये ट्रान्सफर करायचे आणि परत मिक्सिंग आणि रिकास्टिंग, थोडक्यात हायब्रिडायझेशन कॉन्सेप्टचा वापर करून आपण ही टेट्राव्हॅलन्सी एक्सप्लेन करू शकतो. आता कार्बनचे जे काही कंपाऊंड्स आहेत की त्या कंपाऊंड मध्ये त्यांचे जर शेप सांगायचे झालं तर मिथेन, इथिन आणि इथाइन हे 3 महत्वाचे आपल्याला कॅटेगरी इथे देता येतील की ज्यांच्यामध्ये आपल्याला दिसून येईल sp3, sp2 आणि sp हायब्रिडायझेशन आपल्याला या ठिकाणी रिस्पेक्टिव्हली दिसून येईल. म्हणजे मिथेन मध्ये कार्बनचा हायब्रिडायझेशन आहे sp3, इथिन मध्ये कार्बनचा हायब्रिडायझेशन आहे sp2 आणि इथाइन मध्ये कार्बनचा हायब्रिडायझेशन आहे sp. तर या पद्धतीनं हायब्रिडायझेशन गेट व्हॅरिड फ्रॉम मिथेन टू इथाइन. हे तिन्ही कार्बनी संयुगच आहेत फक्त, आणि तिघांमध्ये सुद्धा सगळ्यात महत्वाची बाजू तिघांमध्ये सुद्धा जो कार्बन आहे तो टेट्राव्हॅलंट आहे. तिघांमधलाही कार्बन टेट्राव्हॅलंट आहे पण त्या मॉलिक्युलचा जो शेप आहे तो मात्र वेगवेगळा आहे. मिथेनचा शेप टेट्राहेड्रल आहे, इथिनचा शेप तो जो काही प्लेनर शेप आहे आणि इथाइनचा जो शेप आहे तो डायगोनल आहे, लिनियर आहे. आणि या पद्धतीनं त्यांचं जे हायब्रिडायझेशन आहे ते sp3, sp2 आणि sp या पद्धतीने आपल्याला रिस्पेक्टिव्हली दिसून येईल. दॅट दिस हायब्रिडायझेशन इन्फ्लुएन्सेस द बॉन्ड लेंथ अँड बॉन्ड एन्थॅल्पी, दॅट इज बॉन्ड स्ट्रेंथ इन ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ज्या पद्धतीनं हायब्रिडायझेशन बदलत आहे त्या पद्धतीनं त्या कंपाऊंड मधली किंवा त्या मॉलिक्युल मधली जी असणारी बॉन्ड लेंथ आहे आणि बॉन्ड एन्थॅल्पी आहे यांच्या व्हॅल्यू सुद्धा बदलल्या जातील. थोडक्यात या हायब्रिडायझेशनचा परिणाम त्या बॉन्ड लेंथ वरती आणि बॉन्ड लेंथ वरती म्हणजेच बॉन्ड स्ट्रेंथ वरती होणार आहे. तर sp hybrid orbital contain more s character and hence it is closer to the nucleus and forms shorter and stronger bond than sp3 hybrid orbital. जर आपण sp hybrid ऑर्बिटलचा विचार केला तर sp हायब्रिड ऑर्बिटल मध्ये जे पर्सेंटेज ऑफ s कॅरेक्टर आहे ते 50% आहे. पर्सेंटेज ऑफ s कॅरेक्टर जास्त आहे आणि s ऑर्बिटल हे केंद्रकाच्या जवळचं ऑर्बिटल आहे. त्यामुळं जी बॉन्ड लेंथ आहे ती बॉन्ड लेंथ कमी होणार आहे, बॉन्ड स्ट्रेंथ वाढणार आहे ऍज कम्पेअर टू sp3 हायब्रिड ऑर्बिटल. कारण sp3 हायब्रिड ऑर्बिटल मध्ये s कॅरेक्टर जे आहे ते कमी आहे, दॅट इज ओनली 25%, फक्त 25% इतका आहे. तर या पद्धतीनं sp2 हायब्रिड ऑर्बिटल मध्ये बघितलं तर sp2 हायब्रिड ऑर्बिटल मध्ये s कॅरेक्टर हे इंटरमिडिएट आहे. sp हायब्रिड ऑर्बिटल पेक्षा ते कमी आहे, मात्र sp3 पेक्षा जास्त आहे. sp2 मध्ये पर्सेंटेज ऑफ s कॅरेक्टर जर काढलं तर ते 33% आहे and that is intermediate between 50% and 25%. आणि त्यामुळं ज्या मॉलिक्युल मध्ये कार्बनचं हायब्रिडायझेशन sp2 असेल त्या मॉलिक्युल मधली जी बॉन्ड लेंथ असेल, बॉन्ड एन्थॅल्पी आहे, दॅट इज ऑल्सो इंटरमिडिएट बिटवीन बॉन्ड लेंथ अँड बॉन्ड एन्थॅल्पी टू दॅट ऑफ sp
अँड sp3 हायब्रिड ऑर्बिटल. म्हणजे ज्या मॉलिक्यूल मध्ये sp आणि sp3 हायब्रिड ऑर्बिटल आहे त्यांच्यामध्ये जी बॉन्ड लेंथ बॉन्ड एन्थाल्पी आहे त्याच्या इंटरमिडिएट बॉन्ड एनर्जी आणि बॉन्ड एन्थाल्पी sp2 हायब्रिड ऑर्बिटल मध्ये तुम्हाला दिसून येईल. सो चेंज इन हायब्रिडायझेशन अफेक्ट द इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी ऑफ द कार्बन. जसं बॉन्ड लेंथ बॉन्ड एन्थाल्पी वरती परिणाम केला जातोय तसं बदलणाऱ्या हायब्रिडायझेशनचा परिणाम हा इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी वरती होतोय. सो इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी ऑफ द कार्बन गेट व्हॅरिड विथ व्हॅरिएशन इन द हायब्रिडायझेशन. आपल्याला दिसून येईल जे sp हायब्रिडायझेशन आहे त्याच्यामध्ये पर्सेंटेज ऑफ s कॅरेक्टर 50% आहे अँड दॅट कार्बन इज मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह टू दॅट ऑफ sp2 और sp3 हायब्रिड ऑर्बिटल. थोडक्यात जितकं पर्सेंटेज ऑफ s कॅरेक्टर जास्त असेल तेवढी त्या कार्बनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त असणार आहे. पर्सेंटेज ऑफ s कॅरेक्टर कमी झालं की इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी ही कार्बनची कमी होणार आहे. म्हणजे इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी ऑफ द कार्बन is the highest in sp hybrid orbital to that of sp2 and that sp2 having greater to that of sp3. Some characteristic features of pi bond. आता काही कंपाऊंड आहेत पर्टिक्युलरली इथिन आणि इथाइन. इथिन मध्ये कार्बन कार्बन एक सिग्मा बॉन्ड आहे आणि एक पाय बॉन्ड आहे. तर इथाइन मॉलिक्यूल मध्ये कार्बन कार्बन एक सिग्मा बॉन्ड आहे तर 2 पाय बॉन्ड्स आहेत. आता हे जे काही पाय बॉन्ड्स आहेत त्यांचं कॅरेक्टरिस्टिक फीचर कोणतं तर थोडक्यात आपण केमिकल बॉन्डिंग मध्ये हे डिस्कस केलेलं आहे. इन पाय बॉन्ड फॉर्मेशन पॅरलल ओरिएंटेशन ऑफ द 2 p ऑर्बिटल्स ऑन ऍडजसेंट ॲटम इज नेसेसरी फॉर अ प्रॉपर साइडवे ओव्हरलॅप. म्हणजे जे काही पाय बॉन्ड फॉर्मेशन होणार आहे that pi bond formation is due to the lateral or sidewise overlap between 2 parallel p orbitals of the adjacent carbon. इथिन मध्ये इथिन जो मॉलिक्यूल आहे that CH2 double bond CH2 molecule all the atom must be in the same plane. हे सगळे ॲटम एका प्रतलामध्ये आहेत. p orbitals are mutually parallel and both the p orbitals are perpendicular to the plane of the molecule. म्हणजे ऑब्झर्वेशन असे येत आहे की जेवढे काही p orbitals आहेत that p orbitals are mutually parallel and both the p orbitals are perpendicular to the plane of molecule. म्हणजे मॉलिक्यूल जो काही आहे म्हणजे इथिन मॉलिक्यूल मधले सगळे बॉन्ड हे एका प्रतलामध्ये आहेत. मात्र पाय बॉन्ड जे आहेत दॅट इज परपेंडिक्युलर टू दॅट प्लेन. आपण इथिनचं स्ट्रक्चर नेचर ऑफ केमिकल बॉन्ड मध्ये बघितलेलं आहे. आता या पाय बॉन्डचा परिणाम काय होणार आहे? इट ब्रिंग आउट रिस्ट्रिक्शन फॉर द फ्री रोटेशन ऑफ द कार्बन. सो रोटेशन ऑफ वन CH2 फ्रॅगमेंट विथ रिस्पेक्ट टू अदर interferes with maximum overlap of p orbital and therefore such a rotation about the carbon carbon double bond is restricted. त्याला रिस्ट्रिक्टेड रोटेशन असं म्हटलं जातं. थोडक्यात इथेन मॉलिक्यूल मध्ये जर आपण इथेन मॉलिक्यूल घेतला तर इथेन मध्ये ते 2 कार्बन फ्री टू रोटेट असणार आहे कारण त्यांच्यामध्ये फक्त कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड आहे आणि कुठलाही कार्बन कुठलाही इथिन मधला CH3 ग्रुप इट इज फ्री टू रोटेट. मात्र जर आपण इथिन मॉलिक्यूल घेतला तर इथिन मध्ये कार्बन कार्बन सिंगल सिग्मा बॉन्ड तर आहेत शिवाय एक पाय बॉन्ड आहे आणि हा डबल बॉन्ड असल्यामुळं त्या CH2 फ्रॅगमेंटच्या फ्री रोटेशन मध्ये रिस्ट्रिक्शन येणार आहे. द इलेक्ट्रॉन चार्ज क्लाउड ऑफ द पाय बॉन्ड इज लोकेटेड above and below the plane of bonding atoms. This results in the electron being easily available to attacking reagent. In general, pi bonds provide more reactive center in the molecule. आता या पाय बॉन्डचा परिणाम काय होणार आहे तर हे पाय बॉन्ड लॅटरल ओव्हरलॅपिंग ने तयार होणार आहे.
त्यामुळे तो मॉलिक्युलचा जो प्लेन असेल त्या प्लेनच्या वर आणि खाली इलेक्ट्रॉन डेन्सिटी निर्माण होणार आहे आणि दॅट इलेक्ट्रॉन डेन्सिटी इज फेवरेबल कंडिशन फॉर द अटॅक ऑफ द रिएजंट. जो अटॅकिंग रिएजंट आहे त्याच्यासाठी ती फेवरेबल कंडिशन आहे. याचा परिणाम असा आहे की पाय बॉन्ड असल्यामुळं ते जे काही मॉलिक्युल्स असतील ते मॉलिक्युल जास्त रिएक्टिव्ह असणार आहे. अँड दी पाय बॉन्डेड कार्बन आर द रिएक्टिव्ह सेंटर. हे रिएक्टिव्ह सेंटर असणार आहे. स्ट्रक्चरल रिप्रेझेंटेशन ऑफ ऑर्गेनिक कंपाऊंड. एखादा ऑर्गेनिक कंपाऊंड आपल्याला स्ट्रक्चरली रिप्रेझेंट करायचं असेल तर त्याच्यासाठी वेगवेगळे पद्धती आपण बघितलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये कंप्लीट रिप्रेझेंटेशन, कंडेन्स्ड रिप्रेझेंटेशन आणि बॉन्डलाईन स्ट्रक्चरल फॉर्म्युला हे आपण बघितलेलं आहे. मग हे जे काही स्ट्रक्चर्स ऑफ ऑर्गेनिक कंपाऊंड दे आर रिप्रेझेंटेड इन सेव्हरल वेज. मग त्यापैकी पहिला मार्ग आहे लेविस स्ट्रक्चर और डॉट स्ट्रक्चर, सेकंड डॅश स्ट्रक्चर, थर्ड कंडेन्स्ड स्ट्रक्चर and fourth one is that bond line structural formula for the some specific type. तर या पद्धतीने लेवी स्ट्रक्चर, डॉट स्ट्रक्चर, डॅश स्ट्रक्चर, कंडेन्स स्ट्रक्चर आणि बॉन्ड लाईन स्ट्रक्चरचा वापर करून आपण ऑर्गेनिक कंपाऊंडचं स्ट्रक्चरल रिप्रेझेंटेशन त्या ठिकाणी देऊ शकतोय. मग त्याच्यामध्ये पहिला जो काही स्ट्रक्चरल रिप्रेझेंटेशन आहे ते लेवी स्ट्रक्चर. सो सिम्प्लिफाइड बाय रिप्रेझेंटिंग the two electron covalent bond by dash. म्हणजे दोन ऍटम मध्ये जो टू इलेक्ट्रॉन कोव्हलंट बॉन्ड आहे तो डॅश न दाखवायचा आहे. अ सिंगल डॅश रिप्रेझेंट सिंगल बॉन्ड, डबल डॅश इज यूज्ड फॉर डबल बॉन्ड अँड ट्रिपल डॅश रिप्रेझेंट द ट्रिपल बॉन्ड. त्याच्यामध्ये जर त्या दोन अणूमध्ये सिंगल बॉन्ड आहे याचा अर्थ एक इलेक्ट्रॉनची पेअर आहे आणि तो एका डॅशनं दाखवला जाणार आहे. जर डबल बॉन्ड आहे याचा अर्थ दोन इलेक्ट्रॉनचे पेअर त्या ठिकाणी असणार आहेत आणि डबल डॅशनी तो डबल बॉन्ड दाखवला जाईल. जो ट्रिपल बॉन्ड आहे तिथं तीन इलेक्ट्रॉन पेअर असणार आहेत आणि या तीन इलेक्ट्रॉन पेअर असल्यामुळे तिथं ट्रिपल बॉन्ड आहे अँड दॅट इज रिप्रेझेंटेड बाय ट्रिपल डॅश. आता जर त्या कंपाऊंड मध्ये एखादा हेट्रो ॲटम असेल लाईक ऑक्सिजन, नायट्रोजन, सल्फर और द हॅलोजन की ज्याच्याकडं काही जादाच्या इलेक्ट्रॉन पेअर शिल्लक असतात की ज्यांना आपण लोन पेअर्स म्हणतोय. मग आता या लोन पेअर त्या स्ट्रक्चर मध्ये दाखवले तरी चालू शकतात आणि नाही दाखवले तरीही चालू शकतील. सो लोन पेअर्स ऑफ इलेक्ट्रॉन ऑन हेट्रो ॲटम एक्झाम्पल्स ऑक्सिजन, नायट्रोजन, सल्फर, हॅलोजन मे और मे नॉट बी शोन. मग या पद्धतीनं इथेन असेल, इथिन असेल, इथाईन मॉलिक्यूल असेल आणि अल्कोहोल मॉलिक्यूल असेल त्यांचं कंप्लीट स्ट्रक्चरल रिप्रेझेंटेशन लेविस फॉर्म्युल्याच्या सहाय्यानं किंवा लेविस डॅश फॉर्म्युल्याच्या सहाय्यानं आपण या पद्धतीने देऊ शकतो. तर पहिलं स्ट्रक्चर इथेनचं आहे, दुसरं इथिन, तिसरं इथाईन, चौथं आहे ते मिथेनॉल. त्याच्यामध्ये ऑक्सिजन वरती आपल्याला इथं लोन पेअर दाखवली आहे किंवा नाही दाखवली तरी चालू शकेल. तर या पद्धतीनं पहिलं जे रिप्रेझेंटेशन आहे ते लेविस. दुसरं स्ट्रक्चरल रिप्रेझेंटेशन आहे ते कंडेन्स्ड फॉर्म्युला. तर कंडेन्स्ड फॉर्म्युला कसा लिहायचा आहे? द स्ट्रक्चरल फॉर्म्युला कॅन बी फर्दर ॲब्रिव्हेटेड बाय ओमिटिंग सम और ऑल ऑफ द डॅश representing covalent bonds and by indicating the number of identical groups attached to an atom by subscript. म्हणजे इथं काय करायचंय तर एकतर सगळेच किंवा काही जे काही डॅश आहेत त्या ओमिट करून टाकायचे. एकतर सगळ्याच्या सगळ्या डॅश ओमिट करून टाका किंवा काही डॅश त्यातले आहेत त्या तुम्ही ओमिट करा. आणि एका ॲटमला जर काही आयडेंटिकल ॲटम्स किंवा ग्रुप जोडले असतील तर त्या आयडेंटिकल ग्रुप एकदाच लिहायचा आहे, मात्र त्याच्या पायथ्याला त्याचा नंबर तुम्हाला रिप्रेझेंट करायचा आहे. एक्झाम्पल तुम्हाला इथे दिलंय, इथेन मॉलिक्यूल मला लिहायचा आहे. इथं कुठेही बॉन्ड म्हणजे डॅश दाखवलेली नाहीये.
आणि प्रत्येक कार्बनला 3 हायड्रोजन जोडलेले आहेत. त्यामुळे कार्बन इथं एकदाच हायड्रोजन लिहिलाय, त्याच्या पायथ्याशी 3 लिहिलंय. इथिन मॉलिक्यूल मध्ये कार्बन कार्बन डबल बॉन्ड दाखवलाय, बाकीचे बॉन्ड कुठेही डॅश ओमिट करून टाकलेले आहेत आणि प्रत्येक कार्बनला 2 हायड्रोजन जोडलेले आहेत. ते या पद्धतीने दिसत आहे. इथाईन मध्ये कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड आहे. मिथेनॉल मध्ये कार्बन ला 3 हायड्रोजन आहेत आणि एक OH ग्रुप जोडलेला आहे, तो हा मिथेनॉल. तर या पद्धतीनं कंडेन्स होतं. सिमिलरली अशाही पद्धतीचं जर स्ट्रक्चर असेल तर त्याचंही आपण कंडेन्स करून या पद्धतीनं स्ट्रक्चर लिहू शकतो. टर्मिनलला 2 CH3 आहेत आणि मध्ये एक सारखे 6 CH2 ग्रुप आहेत. त्यामुळे CH3 CH2 6 CH3 दॅट इज द कंडेन्स्ड फॉर्म्युला. तिसरा जो प्रकार आहे तो बॉन्डलाईन स्ट्रक्चरल रिप्रेझेंटेशन. परीक्षक हे स्ट्रक्चरल रिप्रेझेंटेशन बऱ्याच वेळा वापरताना त्या ठिकाणी दिसून येतोय. एखाद्या कंपाऊंडचा IUPAC नेम विचारलं गेलं असेल किंवा IUPAC नेम दिला असेल, करेक्ट स्ट्रक्चर कोणतं आहे असं विचारलं असेल, तर मेजॉरिटिकली तो परीक्षक बॉन्डलाईन फॉर्म्युला वापरताना आपल्याला दिसून येतोय. त्यामुळे बॉन्डलाईन फॉर्म्युला काय आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. कार्बन अँड हायड्रोजन ॲटम्स आर नॉट शोन. कार्बन आणि हायड्रोजन कुठंच दाखवायचं नाही. अँड द लाईन रिप्रेझेंटिंग कार्बन कार्बन बॉन्ड्स आर शोन इन अ झिगझॅग फॅशन. कार्बन कार्बनला जोडणारी जी काही चेन आहे, कार्बन कार्बनची जी साखळी आहे, तो कार्बन कार्बन बॉन्ड झिगझॅग फॅशन मध्ये आपल्याला दाखवायचा आहे. म्हणजे लक्षात घ्या, कार्बन किंवा हायड्रोजन दाखवायचा नाही आणि जे काही कार्बन कार्बन बॉन्ड आहेत ते झिगझॅग फॅशन मध्ये ती कार्बनची चेन आपण रिप्रेझेंट करायची. ओनली ॲटम्स स्पेसिफिकली रिटन आर ऑक्सिजन, क्लोरीन, नायट्रोजन. थोडक्यात कार्बन आणि हायड्रोजन सोडून बाकीचे जे ॲटम्स असतील तर ते तुम्ही त्या ठिकाणी लिहायचे आहेत. द टर्मिनल डिनोट मिथाइल ग्रुप. ते झिगझॅग जी काही साखळी असेल त्याच्या टोकाला जे असणार आहे, टर्मिनलला जे असेल ते मिथाइल ग्रुप असणार आहे. व्हाईल द लाईन जंक्शन डिनोट कार्बन ॲटम बॉन्डेड टू अप्रोप्रिएट नंबर ऑफ हायड्रोजन रिक्वायर्ड टू सॅटिस्फाय द व्हॅलन्सी. म्हणजे जिथं जंक्शन असेल त्या जंक्शनला कार्बन ॲटम असणार आहे, बरोबर आहे, आणि त्या कार्बन ॲटमला त्याची व्हॅलन्सी सॅटिस्फाय करण्यासाठी अप्रोप्रिएट नंबरचे हायड्रोजन आहेत असं त्या ठिकाणी गृहीत धरलं जाणार आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला काही स्ट्रक्चर दिलेले आहेत. तर इथं टर्मिनलला CH3 आहे, CH2 CH CH3 CH2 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 आणि टर्मिनलला CH3. हे स्ट्रक्चर आपण या पद्धतीने लिहिलेलं आहे. कुठेही कार्बन दाखवलं नाही, हायड्रोजन दाखवलं नाही, मात्र ती जी चेन आहे ती झिगझॅग फॅशन मध्ये दाखवली आहे. प्रत्येक जो काही कॉर्नर आहे या ठिकाणी आपल्याला CH2 दिसतंय, हा 2 नंबरचा कार्बन आहे, तिथं 3 कार्बन ॲटमचं जंक्शन आहे आणि तिथं एक हायड्रोजन इथं जोडलेलं आपल्याला दिसून येतं. तर या पद्धतीनं जी काही बॉन्डलाईन स्ट्रक्चर आहे ती रिप्रेझेंट केली जातील. त्याच्यानंतर पुढचा एक रिप्रेझेंटेशनचा प्रकार आहे तो आपण प्रत्यक्ष आपण पेपरवरती जे स्ट्रक्चर ड्रॉ करतोय ते 2 डायमेन्शनल, पण प्रत्यक्षात तो जो मॉलिक्यूल आहे तो 3 डायमेन्शनल आहे. त्यामुळे 3 डायमेन्शनल जे स्ट्रक्चर आहे ते 2 डायमेन्शनल मध्ये रिप्रेझेंट करण्यासाठी आपण इथं काही सॉलिड लाईनचा आपण वापर करणार आहे. सॉलिड वेजचा त्या ठिकाणी वापर करतोय किंवा डॅश्ड वेज फॉर्म्युलाचा त्या ठिकाणी वापर करतोय. 3 डायमेन्शनल 3D structure of organic molecule can be represented on paper by using certain convention. मग त्याच्यामध्ये काही वेळेला सॉलिड वेज वापरायचे या पद्धतीनं आणि काही वेळेला आपल्याला डॅश्ड वेज या पद्धतीनं वापरायचे आहेत आणि जो 3D स्ट्रक्चर आहे ते आपण रिप्रेझेंट करायचं आहे. सॉलिड वेज इज यूज्ड टू इंडिकेट अ बॉन्ड प्रोजेक्टिंग आउट ऑफ द प्लेन ऑफ द पेपर टुवर्ड द ऑब्झर्वर. म्हणजे हा जो कार्बन हायड्रोजन बॉन्ड आहे तो ऑब्झर्वरच्या दिशेला आहे. ऑब्झर्वरच्या दिशेला असणारा जो बॉन्ड आहे तो सॉलिड वेजच्या साहाय्याने दाखवायचा आहे. द डॅश वेज इज यूज्ड टू डिपिक्ट द बॉन्ड प्रोजेक्टिंग आउट ऑफ द प्लेन ऑफ द पेपर अँड अवे फ्रॉम द ऑब्झर्वर.
ऑब्झर्वर पासून लांब असणारा म्हणजे पाठीमागचा हायड्रोजन आहे तो त्या डॅश्ड वेजनं त्या ठिकाणी दाखवलाय. द बॉन्ड्स लाईंग इन द प्लेन ऑफ द पेपर आर डिपिक्टेड बाय युझिंग अ नॉर्मल लाईन. म्हणजे ज्या पेपरचा जो प्लेन आहे त्या प्लेनवरती असणारे जे बॉन्ड्स आहेत ते सिंगल साध्या डॅशने आपण त्या ठिकाणी नॉर्मल लाईनने त्या ठिकाणी दाखवायचे. तर सॉलिड वेज जे काही आहे बॉन्ड टुवर्ड द ऑब्झर्वर, जो काही डॅश्ड वेज आहे बॉन्ड अवे फ्रॉम द ऑब्झर्वर, आणि नॉर्मल लाईनने दाखवलेले जे बॉन्ड आहेत बॉन्ड्स इन द प्लेन ऑफ द पेपर. सो दिस इज द 3D रिप्रेझेंटेशन ऑफ द मिथेन मॉलिक्यूल ऑन पेपर. क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड. आता जो काही जीओसीचा भाग आहे तो इथून खरा सुरू झाला. याच्या अगोदरचा भाग आहे तो रिप्रेझेंटेशनचा आहे. जे जनरल ऑर्गॅनिक केमिस्ट्री आहे ते मूळ इथून सुरू झालंय. या पद्धतीनं क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड. आता ऑर्गॅनिक कंपाऊंडचं वर्गीकरण आपण मुख्य 2 वर्गामध्ये केलेलं आहे. एक ॲलिसायक्लिक और ओपन चेन कंपाऊंड आणि दुसरा जो प्रकार आहे तो सायक्लिक और क्लोज्ड चेन और रिंग कंपाऊंड. ॲलिसायक्लिक म्हणजे असायक्लिक, त्यालाच आपण ॲलिफेटिक असं म्हणतोय. असायक्लिक और ॲलिफेटिक और ओपन चेन कंपाऊंड, आणि दुसरा जो प्रकार आहे तो सायक्लिक और क्लोज्ड चेन और रिंग कंपाऊंड. पैकी सायक्लिक कंपाऊंडचा परत 2 प्रकार त्या ठिकाणी दिलेले आहेत. एक होमोसायक्लिक किंवा त्यांना कार्बोसायक्लिक कंपाऊंड म्हणलं जातं, आणि दुसरा जो प्रकार आहे तो हेट्रोसायक्लिक. पैकी जो होमोसायक्लिक किंवा कार्बोसायक्लिक आहे त्याचे परत 2 प्रकार आपण बघितलेले आहेत. एक ॲलिसायक्लिक म्हणजे कंपाऊंड सायक्लिक आहे पण प्रॉपर्टी ॲलिफेटिकच्या दाखवतोय म्हणून त्याला ॲलिसायक्लिक असं म्हणणार आहे. आणि दुसरा जो प्रकार आहे तो ॲरोमॅटिक कंपाऊंड, आणि या ॲरोमॅटिक कंपाऊंड मध्ये परत 2 प्रकार आहेत. एक बेन्झिनॉइड आणि नॉन बेन्झिनॉइड. आता हे जे काही क्लासिफिकेशन आपण केलेलं आहे ते डिटेल्स मध्ये आपण एक एक क्लास या ठिकाणी बघणार आहे. पैकी पहिला असायक्लिक और ओपन चेन कंपाऊंड किंवा त्यांनाच आपण ॲलिफेटिक कंपाऊंड्स असं म्हटलंय. सो दीज कंपाऊंड्स आर ऑल्सो कॉल्ड ॲज ॲलिफेटिक कंपाऊंड अँड कन्सिस्ट ऑफ स्ट्रेट और ब्रँच्ड चेन. एकतर त्यांच्यामध्ये स्ट्रेट चेन असेल किंवा ब्रँच्ड चेन असेल, मात्र जी काही कार्बनची साखळी आहे ती ओपन चेन आहे म्हणून यांना आपण ॲलिफेटिक कंपाऊंड्स असं म्हणणार आहे. एक्झाम्पल तुम्हाला दिलेले आहेत. इथेन, आयसोब्युटेन, ॲसिटाल्डिहाइड, ॲसिटिक ॲसिड. So these are the example of the aliphatic compound. Second category is that alicyclic or closed chain or a ring compound. So alicyclic, they are similar to that of aliphatic, but they are cyclic in nature. म्हणून यांना म्हणलं जातं aliphatic cyclic compound. आणि aliphatic आणि cyclic या 2 शब्दाचं कॉम्बिनेशन करून जो शब्द तयार झालाय तो alicyclic compound, which contain कार्बन ॲटम्स जॉइंड इन द फॉर्म ऑफ रिंग. हे कार्बन एकमेकाला रिंगच्या स्वरूपामध्ये बांधले जातील. सो दे आर होमोसायक्लिक. सम ॲटम अदर देन कार्बन आर ऑल्सो प्रेझेंट इन द रिंग. दे आर रेफर्ड ॲज हेट्रोसायक्लिक. आपल्याला दिसतंय जो सायक्लोप्रोपेन आहे, पहिला जो कंपाऊंड आहे तो सायक्लोप्रोपेन, सायक्लोहेक्झिन हे तिन्ही होमोसायक्लिक या प्रकारामध्ये आहेत. मात्र टेट्राहायड्रोफ्युरॉन हा हेट्रोसायक्लिक या प्रकारामध्ये मोडतोय. नेक्स्ट इज दॅट ॲरोमॅटिक. ॲरोमॅटिक कंपाऊंड्स आर द स्पेशल टाइप ऑफ द कंपाऊंड विच इन्क्लूड बेन्झीन अँड अदर रिलेटेड रिंग कंपाऊंड. दे आर रेफर्ड ॲज बेन्झिनॉइड. सो ॲरोमॅटिक कंपाऊंड मे ऑल्सो हॅव हेट्रोॲटम इन द रिंग. Such compounds are called as heterocyclic aromatic compound. Some of the examples of various types. मग त्या ठिकाणी तुम्हाला काही प्रकार दिले ते बेन्झिनॉइड, पर्टिक्युलरली ऍटलिस्ट 1 बेन्झिन रिंग असणारे aromatic कंपाऊंड त्यांना बेन्झिनॉइड म्हणलं जातं. आणि ज्यांच्यामध्ये बेन्झिन रिंग नाही पण aromatic आहे त्यांना आपण नॉन बेन्झिनॉइड aromatic कंपाऊंड म्हणतोय. तर पहिला बेन्झिनॉइड ॲरोमॅटिक कंपाऊंड आहे, दुसरा प्रकार आहे नॉन बेन्झिनॉइड, आणि खाली जो दिलेला आहे तो हेट्रोसायक्लिक ॲरोमॅटिक कंपाऊंड.
So these are the compound which contain other atom like oxygen, sulfur or nitrogen. तर या पद्धतीने आपण aromatic compounds बघितलेले. Now organic compounds can also be classified on the basis of functional group into family and homologous series. ऑर्गॅनिक कंपाऊंडचं आपण अजून एका पद्धतीने वर्गीकरण केले गेलेलं आहे. सो क्लासिफिकेशन बेस्ड अपॉन फंक्शनल ग्रुप. फंक्शनल ग्रुप नुसार आपण वर्गीकरण केलंय. वेगवेगळ्या त्या ठिकाणी फॅमिली आणि होमोलोगस सिरीज त्या ठिकाणी दिले गेलेले आहेत. फंक्शनल ग्रुप कशाला म्हणता येईल? सो एन ॲटम or group of atom joined in specific manner which is responsible for the characteristic chemical properties of the organic compound. म्हणजे एखाद्या ऑर्गॅनिक कंपाऊंड मध्ये एखादा ऍटम असेल किंवा ऍटमचा ग्रुप असणार आहे. तो ऍटम किंवा त्या ग्रुपचा ऍटम दॅट इज रिस्पॉन्सिबल फॉर कॅरेक्टरिस्टिक केमिकल प्रॉपर्टी. त्या ग्रुपला किंवा त्या ऍटमला त्या कंपाऊंडचा फंक्शनल ग्रुप असं म्हटलं जात आहे. नेक्स्ट वन इज दॅट होमोलोगस सेरीज. तर होमोलोगस सेरीज कोणाला म्हणता येईल? अ सेरीज और अ ग्रुप ऑफ ऑर्गॅनिक कंपाउंड each containing characteristic functional group forms a homologous series and the members of the series are called as homology. तर लक्षात घ्या, एक कंपाऊंडचे एक सिरीज आहे, ऑर्गॅनिक कंपाऊंडची सिरीज असणार आहे किंवा ऑर्गॅनिक कंपाऊंडचा एक ग्रुप असणार आहे विच इच कंटेनिंग कॅरेक्टरिस्टिक फंक्शनल ग्रुप. त्या प्रत्येकामध्ये एक सारखा फंक्शनल ग्रुप असणार आहे अँड दे फॉर्म होमोलोगस सिरीज. आणि त्या सिरीजच्या प्रत्येक मेंबरला होमोलोगी असं म्हटलं जातं. द मेंबर्स ऑफ होमोलोगस सिरीज कॅन बी रिप्रेझेंटेड बाय जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युला. हे सगळे मेंबर एकाच जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युला आपण रिप्रेझेंट करू शकतो. अँड सक्सेसिव्ह मेंबर आर डिफर फ्रॉम वन अनदर बाय CH2 युनिट. जे सक्सेसिव्ह म्हणजे नेबरिंग मेंबर्स आहेत दे आर डिफर फ्रॉम वन अनदर बाय मॉलिक्युलर फॉर्म्युला दॅट इज CH2 युनिट अँड बाय मॉलिक्युलर वेट 14 युनिट. देयर आर number of homologous series of organic compound. Some of these are alkanes, alkenes, alkynes, haloalkanes, alkanols, alkanols, alkanones, alkanoic acids and amines etc. तर या पद्धतीनं वेगवेगळ्या होमोलोगस सिरीज आपल्याला देता येतील. या होमोलोगस सिरीजचं महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे, इट इज द सिरीज ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड each containing characteristic functional group which can be represented by same general molecular formula. And third important fact is that successive member are differ from each other in molecular formula by CH2 unit and in molecular weight by 14 unit. Next one is that nomenclature of the organic compound. आता nomenclature जे काही रूल्स रेग्युलेशन जे आहेत ते आपल्या वहीमध्ये आपण रेग्युलरला व्यवस्थित डिस्कस केलेले आहेत. ते रूल्स आपल्याला माहिती आहेत, आपण ते रूल तर बघितलेले आहेत. शिवाय प्रत्येक चॅप्टर बघत असताना त्या प्रत्येक चॅप्टर मध्ये जो काही कंपाऊंड आहे त्या कंपाऊंड साठी असणारे IUPAC रूल नॉमेनक्लेचरचे आपण डिस्कस केलेले आहेत. आता मी जे काही रूल्स इथं बघतोय किंवा आपण इथं सांगतोय ते अगदी शॉर्ट मध्ये आपण इथं बघणार आहे. सो IUPAC नॉमेनक्लेचर, मग त्याच्यामध्ये अल्केनच्या बाबतीमध्ये पहिल्यांदा अल्केनचे दोन प्रकार आहेत, स्ट्रेट चेन हायड्रोकार्बन आणि ब्रँच चेन हायड्रोकार्बन. स्ट्रेट चेन हायड्रोकार्बन आणि ब्रँच हायड्रोकार्बन त्यांचं नॉमेनक्लेचर थोडं जवळपास सारखंच आहे. मग त्याच्यामध्ये नॉमेनक्लेचर करत असताना द नेम्स ऑफ सच कंपाऊंड आर बेस्ड अपॉन देअर चेन स्ट्रक्चर अँड एंड विथ अ सफिक्स ANE and carry a prefix indicating the number of carbon atom present in the chain. थोडक्यात तो जो काही तुम्हाला अल्केन दिलाय त्या अल्केन मधली लॉंगेस्ट कंटिन्युअस चेन शोधायची आहे. ज्या बाजूनं सबस्टिट्यूएंट जवळ आहे त्या बाजूनं नंबरिंग करायचं आहे. जर सबस्टिट्यूएंट नसेल तर त्या चेनला कुठल्याही एका टोकाकडून नंबरिंग केलं तरी चालू शकेल. चेन मध्ये किती कार्बन आहेत त्यानुसार त्याच्यासाठी एक रूट नेम असणार आहे. आपल्याला माहिती आहे रूट नेम, एक कार्बन असेल तर मीथ,
2 कार्बन असेल तर ईथ, प्रोप, ब्यूट, पेंट, हेक्स, हेप्ट, ऑक्ट, नोन आणि डेक या पद्धतीनं 10 कार्बन पर्यंत आपण हे रूट नेम माहिती आहेत. त्याच्या पुढे आपल्याला ANE हा सफिक्स जोडायचा आहे. आता जर ब्रँच चेन हायड्रोकार्बन असेल तर ज्या टोकाकडून फर्स्ट पॉइंट ऑफ अटॅचमेंट पहिले ब्रँचिंग आहे त्या बाजूने आपण त्या ठिकाणी नंबरिंग करायचं आहे. आणि जे काही ब्रँचड ग्रुप आहे दे आर कन्सिडर्ड ॲज अ सबस्टिट्युएंट, त्यांना सबस्टिट्युएंट म्हणून आपण त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि नंबरिंग करायचं. So the branched chain compound, small chain of carbon atoms are attached to one or more carbon atoms of the parent chain. The small carbon chain that is branches are called as alkyl group, and names of the alkyl group are prefixed to the name of parent alkane. म्हणजे हे जे ब्रँचड ग्रुप आहेत ते अल्किल ग्रुप आहेत आणि ते अल्किल ग्रुप आपण प्रिफिक्सच्या स्वरूपामध्ये लिहायचे. जर वेगवेगळे अल्किल ग्रुप असतील तर हे वेगवेगळे अल्किल ग्रुप अल्फाबेटिकल ऑर्डरनी लिहायचे आहेत आणि शेवटी जी पेरेंट कार्बनची जी चेन आहे त्या पेरेंट अल्केनचं नाव शेवटी लिहायचं आहे. डिटेल्स रूल्स अँड रेग्युलेशन विथ एक्झाम्पल आपण बघितलेलं आहे. मी फारसं काही खोलात जात नाही. नॉमेनक्लेचर ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड हॅव्हिंग फंक्शनल ग्रुप. आता ज्या कंपाऊंड मध्ये फंक्शनल ग्रुप आहेत त्यांचं नॉमेनक्लेचर कसं आहे तर रूल्स कॉमन आहे. Select longest continuous chain of carbon atom containing functional group. Give numbering to the chain of carbon atom which is nearer to the functional group. Decide the name of parent alkane depending upon number of carbon atoms in the chain. Ending E of the parent alkane is replaced by the suffix and that suffix depending upon the functional group. Indicate the position of the functional group and other substituent बाय प्रॉपर नंबर. हे जे काही रूल्स आहेत ते आपण बघितलेले आहेत आणि त्या रूल नुसार आपण त्या ठिकाणी नॉमेनक्लेचर करतोय. आता जर एखादा ऑर्गॅनिक कंपाऊंड पॉलिफंक्शनल असेल म्हणजे एकापेक्षा जास्त फंक्शनल ग्रुप असतील तर त्यातला एक फंक्शनल ग्रुप जो आहे तो प्रिन्सिपल असणार आहे. मग हा प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप जो ठरवला जाणार आहे दॅट इज ऑन द बेसिस ऑफ प्रायोरिटी ऑर्डर. जी प्रायोरिटी ऑर्डर आहे त्या प्रायोरिटी ऑर्डर नुसार ते ठरवलं जाईल. मग प्रायोरिटी ऑर्डर काय तर कार्बोझायलिक ग्रुपची प्रायोरिटी सगळ्यात जास्त आहे. सो प्रायोरिटी ऑर्डर तुम्हाला इथं समोर दिलेली आहे. कार्बोझायलिक ग्रुप इज ग्रेटर दॅन सल्फोनिक ग्रुप, इज ग्रेटर दॅन ईस्टर ग्रुप, इज ग्रेटर दॅन असाइल क्लोराइड दॅट इज which is greater than amide, which is greater than cyanide, which is greater than aldehyde, which is greater than ketone, which is greater than alcohol, which is greater than amine, and finally which is greater than alkene and alkane. तर या पद्धतीनं ही प्रायोरिटी ऑर्डर आहे आणि त्या प्रायोरिटी ऑर्डर नुसार जो प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप कोणता आहे तो डिसाइड करायचा आणि प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप साठी जे रूल्स आहेत त्या रूलचा आपण वापर करायचा आहे. So in case of polyfunctional compound, one of the functional group is chosen as principal functional group and the compound is then named on that basis. The remaining functional group which are subordinate functional group and are named as a substituent using appropriate prefixes. The choice of principal functional group is made on the basis of the order of the preference. So order of decreasing priority for the same functional group is the decreasing order priority दिलेली आहे आणि हा जो काही टेबल आहे त्या टेबल मध्ये इथं क्लास ऑफ द कंपाऊंड, फंक्शनल ग्रुप, त्याचा जो काही ग्रुप आहे त्या ग्रुपचं प्रिफिक्स आयुपीएससी प्रिफिक्स काय असेल तो आयुपीएससी ग्रुप सफिक्स त्या ठिकाणी असेल आणि एक्झाम्पल. तर या पद्धतीने आपण टेबल रेग्युलरला बघितलेला आहे. अल्केन, अल्कीन, अल्काइन्स, अरिन्स, हलाइड्स, अल्कोहोल्स, अल्डिहाइड्स, कीटोन्स, नायट्राइल्स, इथर्स, कार्बोझायलिक ऍसिड, कार्बोझायलेट आयॉन्स, इस्टर्स, असाइल हलाइड्स, अमाइन्स, अमाइड्स, नायट्रो कंपाऊंड आणि सल्फोनिक ऍसिड. तर या पद्धतीनं प्रत्येक कॅटेगरीसाठी आपल्याला पुढं फंक्शनल ग्रुप कोणता आहे तो आयुपीएससी ग्रुप प्रिफिक्स, आयुपीएससी ग्रुप सफिक्स आणि त्या क्लासचे एक एक्झाम्पल
त्या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. हा टेबल तुम्ही तुमच्या एनसीईआरटी बुक मध्ये ऑब्झर्व करू शकता. त्याच्यानंतर नॉमेनक्लेचर ऑफ द सबस्टिट्यूटेड बेन्झीन कंपाऊंड. जे सबस्टिट्यूटेड बेन्झीन कंपाऊंड आहेत त्यांचं नॉमेनक्लेचर आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. तर काही बेन्झीन किंवा त्याचे डेरिव्हेटिव्ह आहेत, मग त्याचं कॉमन नेम आहे असं आपण आययुपीएससी नेम सिस्टीम मध्ये आपण घेतलेलं आहे. उदाहरणार्थ मिथाइल बेन्झीन, त्याला ट्युलिन म्हटलं जातं आणि हे ट्युलिन सुद्धा आययुपीएससी नेम मध्ये कन्सिडर केलं जातं. मिथॉक्सी बेन्झीन that is anisole, aminobenzene that is aniline, नायट्रोबेन्झीन, ब्रोमोबेन्झीन. आता यांच्यामध्ये आपल्याला दिसतंय एकच ग्रुप त्या बेन्झीन रिंगला जोडलेला आहे आणि तो ग्रुप ज्या कार्बनला जोडलेला आहे तो 1 नंबरचा कार्बन असणार आहे. त्यामुळं त्या जोडलेल्या सबस्टिट्यूएंट ग्रुपचं नाव अगोदर लिहायचं आणि पुढे बेन्झीन हा शब्द ऍड करायचा. फॉर एक्झाम्पल मिथाइल हा सबस्टिट्यूएंट आहे आणि हा बेन्झीन मिथाइल बेन्झीन. मिथॉक्सी सबस्टिट्यूएंट आहे त्यामुळे मिथॉक्सी बेन्झीन. NH2 हा सबस्टिट्यूएंट आहे त्यामुळे अॅमिनो बेन्झीन. नायट्रो ग्रुप हा सबस्टिट्यूएंट आहे त्यामुळे नायट्रो बेन्झीन आणि ब्रोमीन ग्रुप हा सबस्टिट्यूएंट आहे त्यामुळे ब्रोमीन बेन्झीन. जर एकापेक्षा जास्त ग्रुप जोडले असतील तर त्या ठिकाणी आणि एकसारखे असतील तर त्या ग्रुपना आपण जे काही नंबरिंग करायचं आहे. मग नंबरिंग करत असताना हे ग्रुप एकमेकापासून लोकॅन्ट रूल आपण वापरायचा आहे. लोएस्ट सम रूल. तुम्ही क्लॉकवाईज न नंबरिंग द्या नाहीतर अँटी क्लॉकवाईज न द्या. फक्त ते जे काही जोडलेले ग्रुप्स आहेत सबस्टिट्यूएंट ग्रुप हे कमीत कमी नंबरने येतील या पद्धतीने आपण त्यांना नंबरिंग द्यायचं आहे. आणि काही एक्झाम्पल तुम्हाला या पद्धतीने दिलेले आहेत. ही एक्झाम्पल तुमच्या एनसीईआरटी बुकच्या टेक्स्ट बुक मध्ये आहेत, ती तुम्ही एक्झाम्पल ऑब्झर्व करू शकता आणि त्यानुसार हे नॉमेनक्लेचर आपण सबस्टिट्यूटेड बेन्झीन कंपाऊंडला त्या ठिकाणी करू शकतो. मग एक्झाम्पल इथं काय दिलेले आहेत. 1,2 डायब्रोमोबेन्झीन, 1,3 डायब्रोमोबेन्झीन, 1,4 डायब्रोमोबेन्झीन, 1 क्लोरो, 2,4 डायमिथाइल बेन्झीन बट नॉट 4 क्लोरो, 1,3 डायनायट्रोबेन्झीन. लक्षात आलंय. तर या पद्धतीने नॉमेनक्लेचर करेक्ट काय आणि इनकरेक्ट काय तेही आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. सो 1 क्लोरो 2,4 डायमिथाइल बेन्झीन या पद्धतीने नॉमेनक्लेचर केलं जाणार आहे. देन 2 क्लोरो 1 मिथाइल 4 नायट्रोबेन्झीन. देन 2 क्लोरो 4 मिथाइल एनिसोल 4 इथाइल 2 मिथाइल एनिलिन. तर या पद्धतीनं हे नॉमेनक्लेचर केलेलं आहे. हे फक्त स्ट्रक्चर ऑब्झर्व करा. नेक्स्ट अँड इम्पॉर्टंट टॉपिक इज दॅट आयसोमेरिझम, the phenomenon of existence of 2 or more compound possessing the same molecular formula but different properties is known as isomerism. म्हणजे मॉलिक्युलर फॉर्म्युला सारखा आहे पण त्या कंपाऊंडच्या ज्या काही ऑब्झर्व्ड प्रॉपर्टी आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. तर असं जर असेल तर या फेनॉमेनॉनला आयसोमेरिझम असं म्हणता येईल. द फेनॉमेनॉन ऑफ एक्झिस्टन्स ऑफ 2 or more compound possessing same molecular formula but different properties is known as isomerism. मग हे आयसोमेरिझमचं वर्गीकरण आपण बघितलंय. सो आयसोमेरिझम आर ब्रॉडली क्लासिफाइड इनटू 2 कॅटेगरी, स्ट्रक्चरल आयसोमेरिझम and stereoisomerism. Structural isomerism further classified into 4 category: chain isomerism, positional isomerism, functional isomerism and metamerism. While stereoisomerism is classified into 2 category: geometrical isomerism and optical isomerism. पैकी structural isomerism, compounds have same molecular formula but a different structure, that is manner in which atoms are linked, are called as structural isomer. तर मॉलिक्युलर फॉर्म्युला सारखा आहे मात्र स्ट्रक्चरल फॉर्म्युला वेगळा असेल तर त्याला आपण स्ट्रक्चरल आयसोमेरिझम असं म्हणणार आहे. मग त्यातला जो पहिला प्रकार आहे तो चेन आयसोमेरिझम. when 2 or more compound have similar molecular formula but different carbon skeleton and they are referred to as chain isomers. The phenomenon is termed as chain isomerism. मॉलिक्युलर फॉर्म्युला सारखा आहे पण कार्बन स्केलेटन जे आहे ते वेगवेगळं असेल तर त्यांना आपण चेन आयसोमर म्हणणार आहे. पोझिशन आयसोमर, when 2 or more compound differ in the position of the substituent atom or functional group
ऑन द कार्बन स्केलेटन. कार्बन स्केलेटन सेम असणार आहे, फक्त फंक्शनल ग्रुपची किंवा सबस्टिट्यूएंटची पोझिशन ही वेगवेगळी असेल तर त्यांना आपण पोझिशनल आयसोमेरिझम असं म्हणणार आहे. फंक्शनल ग्रुप आयसोमेरिझम, two or more compound having same molecular formula but different functional group, they are called as functional isomers and phenomenon is termed as functional isomerism. Example, propanone and propanol. प्रोपॅनोन हा कीटोन या वर्गातला आहे, प्रोपॅनॉल हा अल्डिहाइड या वर्गामधला आहे. दोघांचा मोलेक्युलर फॉर्म्युला सारखा आहे, मात्र फंक्शनल ग्रुप वेगळा आहे. सो दे आर फंक्शनल आयसोमर्स ऑफ इच अदर. चौथी कॅटेगरी आहे मेटामेरिझम. It is arises due to different alkyl chains on either side of the functional group in the molecule. मग त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे जे काही इथर्स आहेत, कीटोन्स आहेत, ते मेटामेरिझम दाखवत आहेत. थोडक्यात ज्या कंपाऊंड मध्ये पॉलिव्हॅलंट फंक्शनल ग्रुप आहे त्यांच्या बाबतीमध्ये हा मेटामेरिझम दिसून येईल. इथर मधला जो ऑक्सिजन आहे तो डायव्हॅलंट आणि हा डायव्हॅलंट जो ऑक्सिजन आहे त्याच्या दोन्ही बाजूला जोडलेले अल्किल ग्रुप वेगवेगळे असतील, मात्र या वेगवेगळ्या इथरचा मोलेक्युलर फॉर्म्युला सारखा असेल तर त्यांना आपण मेटामर्स असं म्हणणार आहे. मग एक्झाम्पल तुम्हाला दिलंय, C4H10O रिप्रेझेंट मिथॉक्सीप्रोपेन CH3OC3H7 and ethoxyethane that is C2H5OC2H5. दूसरा प्रकार आहे तो स्टेरियो आइसोमेरिझम. द कंपाउंड्स that have same constitution and sequence of the covalent bond but differ in relative position of their atom or group in the space are called as stereoisomers. This special type of isomerism is called as stereoisomerism and can be further classified as geometrical isomerism and optical isomerism. आता geometrical isomerism हे आपण अल्किन या टॉपिक मध्ये बघणार आहे आणि ऑप्टिकल आयसोमेरिझम ऑलरेडी आपण हॅलो अल्किन मध्ये हे डिस्कस केलेलं आहे. फंडामेंटल कॉन्सेप्ट इन ऑर्गॅनिक रिएक्शन मेकॅनिझम. ऑर्गॅनिक रिएक्शन मेकॅनिझम मध्ये काही फंडामेंटल कॉन्सेप्ट आहेत. मग रिएक्शन लिहित असताना लेफ्ट साइडला लिहिणार आहे ते आपण रिएक्टंट लिहिणार आहे. मग रिएक्टंट मध्ये दोन घटक असणार आहेत, एक सबस्ट्रेट असणार आहे आणि त्याच्यावरती अटॅक करणारा जो रिएजंट आहे त्याला अटॅकिंग रिएजंट असं म्हणलं जाईल. जेव्हा ऑर्गॅनिक मॉलिक्यूल वरती अटॅकिंग रिएजंटचा अटॅक होईल, सबस्ट्रेट मॉलिक्यूल वरती अटॅकिंग रिएजंटचा अटॅक होईल, त्यावेळी आपल्याला त्या मेकॅनिझम मध्ये इंटरमिडिएट तयार होईल. नाउ दॅट इंटरमिडिएट गेट कन्व्हर्टेड इनटू वन दॅट इज मेन प्रॉडक्ट अँड अनदर दॅट इज बाय प्रॉडक्ट. तर या पद्धतीनं आपल्याला एखादी रिएक्शन रिप्रेझेंट करता येईल. मग रिएक्शन मेकॅनिझम म्हणजे काय? सो रिएक्शन मेकॅनिझम इज अ सिक्वेन्शियल account of each step describing detail of electron movement, energetics during bond cleavage and bond formation, and the rate of transformation of the reactant into product that is kinetic is referred to as reaction mechanism. अगदी शॉर्टकट मध्ये सांगायचं झालं तर path followed by reaction to convert reactant into product. रिएक्टंटचं रूपांतर प्रॉडक्ट मध्ये होण्यासाठी त्या अभिक्रियेला अवलंबलेला मार्ग. मग हा जो काही मार्ग आहे तो मार्ग सांगत असताना आपल्याला सिक्वेन्शियली त्या स्टेप्स द्यायचे, त्या स्टेपचं डिस्क्रिप्शन करायचं आहे. मग त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनची मुवमेंट, एनर्जेटिक्स ड्युरिंग बॉन्ड क्लिवेज अँड बॉन्ड फॉर्मेशन, रेट ऑफ ट्रान्सफॉर्मेशन ऑफ रिएक्टंट इनटू प्रॉडक्ट म्हणजे कायनेटिक्स आपल्याला त्या ठिकाणी स्टडी करायचा आहे. आणि या सगळ्याला मिळून, या सगळ्या स्टडीला मिळून आपण रिएक्शन मेकॅनिझम असं म्हणतोय. मग याच्यामध्ये पहिला मुद्दा मेकॅनिझम शिकत असताना आपल्याला येणार आहे बॉन्ड फिशन किंवा क्लिवेज ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड. सो बॉन्ड फिशन इज नथिंग बट क्लिवेज ऑफ द कोव्हॅलंट. सो कोव्हॅलंट बॉन्ड कॅन बी क्लीव्ड आयदर बाय हेट्रोलायटिक क्लिवेज अँड होमोलायटिक क्लिवेज. So heterolytic cleavage, in heterolytic cleavage, the bond break in such a fashion that the shared pair of electron remains with one of the fragment. Bonding मध्ये जी शेअर केलेली जी इलेक्ट्रॉन आहे ती शेअर केलेली इलेक्ट्रॉन ती एकाच फ्रॅगमेंट कडे कंप्लीट ट्रान्सफर होईल. त्यामुळे
एक स्पेसिस कॅटायन मध्ये कन्वर्ट होईल आणि दुसरी स्पेसिस एनायन मध्ये कन्वर्ट होईल, यालाच आपण हेट्रोलायटिक फिशन असं म्हटलेलं आहे. अगदी आपण कार्बन कंपाऊंडच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर काही कंपाऊंड मध्ये कार्बन जो फ्रॅगमेंट आहे त्याच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज येतो, तर काही कंपाऊंड मध्ये हेट्रोलायटिक फिशन झाल्यानंतर कार्बन फ्रॅगमेंट वरती निगेटिव्ह चार्ज येणार आहे. जस्ट वरचं एक्झाम्पल तुम्हाला इथे दिसतंय. आपण मिथाइल ब्रोमाइड घेतलाय, त्याचं हेट्रोलायटिक फिशन जर झालं तर इथं मिथाइल कार्बोकॅटायन तयार झालाय आणि ब्रोमाइड आयन इथं तयार झालाय. त्याच पद्धतीनं हा जो काही मिथेन घेतला असेल तर मिथेन मधला कार्बन आणि हायड्रोजन मधला जर बॉन्ड ब्रेक झाला तर इथं मिथाइल जो तयार होतो तो कार्बॅनियॉन तयार होतो आणि H+ आयन त्या ठिकाणी तयार होणार आहे. तर या पद्धतीनं कार्बन दोन प्रकारचे असतात, कार्बोकॅटायन आणि कार्बॅनियॉन. पहिला जो कॅटेगरी आहे तो कार्बोकॅटायन. सो स्पेसिस हॅव्हिंग अ कार्बन ॲटम possessing sextet of electron and a positive charge is called as कार्बोकॅटायन. म्हणजे एक अशी स्पेसिस की ज्याच्यामधल्या कार्बनच्या आउटरमोस्ट शेल मध्ये 6 इलेक्ट्रॉन असणार आहेत. त्याचा सेक्सटेट पूर्ण असणार आहे, ऑक्टेट नाही, सेक्सटेट. 6 इलेक्ट्रॉन त्याच्या आउटरमोस्ट शेल मध्ये असणार आहेत आणि त्या कार्बन वरती पॉझिटिव्ह चार्ज असेल तर त्याला आपण कार्बोकॅटायन किंवा कार्बोनियम असं म्हटलं जातंय. याची वैशिष्ट्य अशी आहेत, कार्बोनियम आयन्स आर क्लासिफाइड ॲज प्रायमरी, सेकंडरी अँड टर्शियरी depending upon whether 1, 2 or 3 carbon atoms are directly attached to the positively charged carbon. The observed order of the carbocation stability order अशी आहे, methyl carbocation is less stable than ethyl carbocation, ethyl carbocation is less stable than isopropyl carbocation, isopropyl carbocation is less stable than tertiary butyl carbocation. आता हा जो काही कार्बोकॅटायन जो पॉझिटिव्ह चार्जचा कार्बन आहे, दॅट हॅव जॉमेट्रिकल शेप, ट्रायगोनल प्लेनर अँड इट हॅज हायब्रिडायझेशन दॅट इज sp2 ॲज शोन बिलो. तर या पद्धतीने दाखवल्या पद्धतीनं sp2 हायब्रिडायझेशन असणार आहे, ट्रायगोनल प्लेनर असणार आहे. नेक्स्ट इज दॅट कार्बॅनियॉन. कार्बन स्पेसिस कॅरिंग निगेटिव्ह चार्ज ऑन कार्बन ॲटम इज कॉल्ड ॲज कार्बॅनियॉन. जर एखाद्या कंपाऊंड मधल्या कार्बन वरती जर निगेटिव्ह चार्ज असेल तर त्या कार्बनला कार्बॅनियॉन असं म्हटलं जातं. कार्बॅनियॉन आर फर्दर क्लासिफाइड ॲज प्रायमरी, सेकंडरी अँड टर्शियरी डिपेंडिंग ऑन वेदर 1, 2 or 3 कार्बन ॲटम्स आर डायरेक्टली अटॅच टू निगेटिव्हली चार्ज कार्बन. आता ऑर्डर मात्र थोडीशी उलट आहे. मिथाइल कार्बॅनियॉन इज मोर स्टेबल टू दॅट ऑफ ethyl carbanion which is more stable than isopropyl carbanion which is more stable than tertiary butyl carbanion. तर सगळ्यात जास्त स्टॅबिलिटी मिथाइल कार्बॅनियॉनची आणि सगळ्यात लिस्ट स्टॅबिलिटी टर्शियरी ब्युटाइल कार्बॅनियॉनची. याचा जो शेप जर बघितला तर तो टेट्राहेड्रल शेप आहे आणि सेंट्रल कार्बन अंडरगोइंग sp3 हायब्रिडायझेशन. क्लिवेजचा दुसरा प्रकार आहे होमोलायटिक क्लिवेज. इन होमोलायटिक क्लिवेज वन ऑफ द electron of the shared pair in a covalent bond goes with each of the bonded atom. थोडक्यात each separating species acquire single electron to form free radical. Such cleavage result in the formation of neutral species, atom or group which contain an unpaired electron. These species are called free radicals like carbocation and carbanion. फ्री रॅडिकल्स आर ऑल्सो रिएक्टिव्ह इन नेचर. तर या पद्धतीनं होमोलायटिक फ्युजन झाल्यानंतर अल्किल फ्री रॅडिकल आणि एक्स फ्री रॅडिकल या ठिकाणी तयार झालाय. अल्किल फ्री रॅडिकल आर फर्दर क्लासिफाइड ॲज प्रायमरी, सेकंडरी अँड टर्शियरी. अल्किल रॅडिकल स्टॅबिलिटी इन्क्रीजेस ॲज वी प्रोसीड फ्रॉम प्रायमरी टू टर्शियरी. तर टर्शियरी free radical are more stable to that of secondary and secondary free radical are more stable to that of primary. तर या पद्धतीने आपल्याला ऑर्डर सांगता येईल. नेक्स्ट न्यूक्लियोफाइल्स अँड इलेक्ट्रोफाइल. सो न्यूक्लियोफाइल्स a reagent that brings an electron pair is called as a nucleophile. थोडक्यात
the electron rich species which attack on substrate molecule at the electron deficient center is known as nucleophile. त्याला आपण न्यूक्लियोफाइल म्हटलेला आहे. It is electron rich one, so it may be either negatively charged or electron rich but neutral molecule. मग त्याचे काही एक्झाम्पल तुम्हाला दिलेले आहेत. OH ग्रुप, सायनाइड ग्रुप, आणि या पद्धतीनं कार्बॅनियॉन, टर्शियरी अल्काइल कार्बॅनियॉन तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. हे जे काही आहेत, सो दीज आर इलेक्ट्रॉन रिच. निगेटिव्ह चार्जचे आपल्याला स्पेसिस दिसत आहेत. काही इलेक्ट्रॉन रिच न्यूट्रल मॉलिक्यूल दिलेले आहेत. वॉटर आहे, अमाइन्स आहेत. तर या पद्धतीने इलेक्ट्रॉन रिच बट न्यूट्रल मॉलिक्यूल दे आर न्यूक्लियोफाइल. अगेन इलेक्ट्रोफाइल, द रिएजंट दॅट टेक्स अवे एन इलेक्ट्रॉन पेअर. जो इलेक्ट्रॉन पेअर घेतो त्याला इलेक्ट्रोफाइल असं म्हणता येईल. सो इलेक्ट्रॉन डेफिशियंट स्पेसिस which attack on the substrate molecule at the electron rich center known as electrophile. So as they are electron deficient, they may either having positive charge or some of them are belonging to the electron deficient but neutral molecule. मग त्याची काही एक्झाम्पल आपल्याला इथे देता येईल. मग CH3+ neutral molecule having functional group like that carbonyl group, then R3CX. X is halogen atom. X हा halogen आहे की तो या कार्बनला जोडलेला आहे आणि हा कार्बन 3 अल्किल ग्रुपला जोडलेला आहे. तर या पद्धतीने हा सेंट्रल कार्बन आहे, तो इलेक्ट्रोफिलिक कार्बन आहे, ऍज इट इज इलेक्ट्रॉन डेफिशियंट वन. तर या पद्धतीने आपल्याला सांगता येईल की न्यूक्लियोफाइल आणि इलेक्ट्रोफाइल. इलेक्ट्रॉन मुवमेंट इन ऑर्गॅनिक रिएक्शन. ऑर्गॅनिक रिएक्शन लिहित असताना आपल्याला काही इलेक्ट्रॉनची मुवमेंट त्या ठिकाणी दाखवावी लागतात, अँड दॅट इज शोन बाय कर्व्ड एरो. मग या ठिकाणी फ्रॉम पाय बॉन्ड टू ऍडजस्टंट बॉन्ड, पाय बॉन्ड आहे तिथून ऍडजस्टंट बॉन्डला या पद्धतीने दाखवता येईल. फ्रॉम पाय बॉन्ड टू ऍडजस्टंट ऍटम या पद्धतीने दाखवली जाईल. अँड फ्रॉम ऍटम टू ऍडजस्टंट बॉन्ड पोझिशन, तर ऍटम पासून ऍडजस्टंट बॉन्ड पोझिशन कडे या पद्धतीनं इलेक्ट्रॉनची मुवमेंट दाखवता येईल. आता जिथं होमोलायटिक फिशन होतं तिथं आपल्याला जो काही मुवमेंट ऑफ सिंगल इलेक्ट्रॉन इज इंडिकेटेड बाय बार्बर्ड, दॅट इज फिश हुक. जो काही फिश हुक आहे या पद्धतीने आपण हाफ हेडेड कर्व्ड एरो, हाफ हेडेड कर्व एरो त्याला म्हणलं जातं फिश हुक. या पद्धतीने हे दाखवलं जाईल. नेक्स्ट, इलेक्ट्रॉन डिस्प्लेसमेंट इफेक्ट इन कोव्हॅलेंट बॉन्ड. तर कोव्हॅलेंट बॉन्ड मध्ये असणारे जे इलेक्ट्रॉनची मुवमेंट आहे ते आपण काही फेनॉमेनॉन तिथे बघितलेत. एक पहिला इंडक्टिव्ह इफेक्ट, दुसरा रेझोनन्स इफेक्ट किंवा त्याला मेझोमेरिक इफेक्ट म्हटलं जातं, आणि तिसरा इलेक्ट्रोमेरिक इफेक्ट. हे 3 इफेक्ट आपण स्टडी केलेले आहेत. पैकी पहिला इंडक्टिव्ह इफेक्ट, दॅट इज द परमनंट पोलरायझेशन ऑफ सिंगल कोव्हॅलेंट बॉन्ड ड्यू टू स्लाइट शिफ्टिंग ऑफ शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन टुवर्ड्स मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम. तर ज्या 2 ॲटम मध्ये सिंगल कोव्हॅलेंट बॉन्ड आहे आणि त्या 2 ॲटम मध्ये जर स्लाइट इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स असेल तर भागीदारीमध्ये असणारी इलेक्ट्रॉनची जोडी जो जास्त इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम आहे त्याच्याकडे स्लाइटली शिफ्ट होईल. पर्यायानं त्या मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम वरती पार्शियल निगेटिव्ह आणि दुसऱ्या ॲटम वरती पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज येईल आणि त्या बॉन्डचं परमनंट पोलरायझेशन झालेलं तुम्हाला दिसेल. सो दिस इंडक्टिव्ह इफेक्ट. इंडक्टिव्ह इफेक्ट 2 प्रकारचे आहेत. एक मायनस आय इफेक्ट आणि प्लस आय इफेक्ट. दॅट इंडक्टिव्ह इफेक्ट ड्यू टू इलेक्ट्रॉन विथड्रॉइंग ग्रुप और इलेक्ट्रॉन एक्सेप्टिंग ग्रुप, दॅट इज मायनस आय इफेक्ट. एक्झाम्पल तुम्हाला दिलेले आहेत. नायट्रो ग्रुप, सायनो ग्रुप, कार्बॉक्सी ग्रुप, ईस्टर ग्रुप, अरिलॉक्सी ग्रुप. सो these are the group which are electron withdrawing group and they bring out minus I effect. Similar to that of plus I effect, the inductive effect due to electron donating or releasing group known as plus I effect. So these electron releasing or donating group are alkyl group like methyl, ethyl, propyl, isopropyl, tertiary butyl, etc. Second one is that resonance, the phenomenon in which compound exists in a state which is combination of 2 or more electronic structure, each of which seems equally capable of describing most of the properties of the compound, but none of them describing all the properties is called as resonance. म्हणजे एखाद्या कंपाऊंडचं रिप्रेझेंटेशन देण्यासाठी 2 किंवा अनेक इलेक्ट्रॉनिक स्ट्रक्चर वापरली जातात.
पण ही जी काही दोन किंवा अनेक इलेक्ट्रॉनिक स्ट्रक्चर आहेत त्यांचं कॉम्बिनेशन करून एक नवीन स्ट्रक्चर त्या ठिकाणी रिप्रेझेंट केलं जातं की जे स्ट्रक्चर त्या कंपाऊंडच्या मेजॉरिटी प्रॉपर्टी एक्सप्लेन करू शकेल. तर त्या फेनॉमेनॉनला आपण रेझोनन्स असं म्हणणार आहे. आणि एकापेक्षा जास्त जी इलेक्ट्रॉनिक स्ट्रक्चर आहे त्यांना रेझोनेटिंग स्ट्रक्चर किंवा कॅनॉनिकल स्ट्रक्चर असं म्हणलं जातं. या रेझोनेटिंग किंवा कॅनॉनिकल स्ट्रक्चरच्या कॉम्बिनेशननं जे स्ट्रक्चर तयार करणार आहे त्याला ऍक्च्युअल स्ट्रक्चर किंवा रेझोनन्स हायब्रिड स्ट्रक्चर म्हटलं जातं. तर या पद्धतीनं हा रेझोनन्स फेनॉमेनॉन. त्याच्यानंतर हा जो काही रेझोनन्स आहे त्याचे प्रकार आहेत. एक प्लस आर इफेक्ट आणि दुसरा मायनस आर इफेक्ट. When the transfer of electron is away from an atom or substituent group attached to the conjugation system is called as positive resonance. त्या बेन्झीन रिंगला जोडलेला जो ग्रुप आहे त्याच्यापासून रिंग कडे इलेक्ट्रॉन ट्रान्सफर केले जात असतील तर त्याला प्लस आर इफेक्ट असं म्हटलं जाईल. मग याच्यामध्ये प्लस आर इफेक्ट दाखवणारे जे काही ग्रुप आहेत ते OH म्हणजे हायड्रॉक्सी ग्रुप, अल्कॉक्सी ग्रुप, NH2 ग्रुप, सेकंडरी टर्शियरी अमाइन, देन दिस पर्टिक्युलर अमाइड्स. तर या पद्धतीने हे जे काही ग्रुप आहेत ते प्लस आर इफेक्ट दाखवतील. मायनस आर इफेक्ट when the transfer of electron is toward the atom or substituent group attached to conjugation system is called as negative resonance. ही जी काही बेन्झीन रिंग आहे ती कॉन्जुगेशन सिस्टीम आहे. त्या बेन्झीन रिंग पासून त्या सबस्टिट्यूएंट ग्रुप कडे जर इलेक्ट्रॉनचं ट्रान्सफर होत असेल तर त्याला मायनस आर इफेक्ट असं म्हणणार आहे. सो सम ऑफ द ग्रुप विच रिप्रेझेंट मायनस आर इफेक्ट आर कार्बोझाइल ग्रुप, अल्डेडी ग्रुप, देन सायनाइड ग्रुप and this nitro group also. So that's all about resonance phenomenon. Next one is electromeric effect किंवा त्याला आपण polarizability effect सुद्धा म्हटलं जातं. It is a temporary effect. The organic compound having a multiple bond, ज्या कंपाऊंड मध्ये मल्टिपल बॉन्ड आहे त्याच्यामध्ये हा इफेक्ट दिसून येईल. याची डेफिनेशन आपण बघितली आहे. कंप्लीट ट्रान्सफर ऑफ पाय बॉन्डेड इलेक्ट्रॉन पेअर टुवर्ड्स आयदर ऑफ टू एटम जॉइंड बाय मल्टिपल बॉन्ड. तर जी पाय बॉन्डेड इलेक्ट्रॉन पेअर आहे ती दोन्ही पैकी एकाकडे कंप्लीट ट्रान्सफर होणार आहे. आणि या कंप्लीट ट्रान्सफर मुळे त्या ठिकाणी टेम्पररी पोलरायझेशन झालेलं तुम्हाला दिसून येईल. आणि या टेम्पररी पोलरायझेशनला इलेक्ट्रोमेरिक इफेक्ट असं म्हटलं जातं. मग त्याचे दोन प्रकार आहेत. एक पॉझिटिव्ह इलेक्ट्रोमेरिक इफेक्ट. इन दिस इफेक्ट द पाय इलेक्ट्रॉन्स ऑफ मल्टिपल बॉन्ड आर ट्रान्सफर्ड टू that atom to which the reagent get attached. तर ज्या कार्बनला किंवा ज्या ऍटमला रिएजंट अटॅच करणार आहे त्याच्याकडे बघा ट्रान्सफर टू द ऍटम विच रिएजंट इज अटॅच. जिथं रिएजंट अटॅक करणार आहे अटॅकिंग रिएजंट ज्या ठिकाणी आहे त्याच्याकडे अटॅकिंग रिएजंट H+ आहे आणि हा H+ या कार्बनकडे अटॅक करणार आहे. त्याच्याकडे जर इलेक्ट्रॉन पेअर ट्रान्सफर झाली असेल तर तो positive electromeric effect म्हणता येईल. Negative electromeric effect. In this effect, pi electrons of the multiple bond are transferred to the atom to which the attacking reagent does not get attached. आता इथे दिसतंय की पाय बॉन्डेड इलेक्ट्रॉन पेअर या कार्बन वरती ट्रान्सफर झाले पण अटॅकिंग रिएजंट आहे तो सायनाइड आहे दुसऱ्या कार्बन वरती या कार्बन वरती अटॅक करतोय. सो दॅट इज रेफर्ड एज निगेटिव्ह इलेक्ट्रोमेरिक इफेक्ट. याला आपण निगेटिव्ह इलेक्ट्रोमेरिक इफेक्ट असं म्हणणार आहे. तर अटॅकिंग ग्रुप कोणत्या कार्बन वरती अटॅक करतोय ज्या कार्बन वरती अटॅकिंग ग्रुप अटॅक करणार आहे त्याच्याकडे इलेक्ट्रॉन पेअर ट्रान्सफर झाली असेल तर तो पॉझिटिव्ह आणि अवे फ्रॉम दॅट कार्बन असेल तर त्याला आपण निगेटिव्ह इलेक्ट्रोमेरिक इफेक्ट असं म्हणणार आहे. पुढचा जो फेनॉमेनॉन आहे तो हायपर कॉन्जुगेशन. द डिलोकलायझेशन ऑफ इलेक्ट्रॉन ड्यू टू ओव्हरलॅप बिटवीन अ p orbital and sigma bond of alpha CH is called as hyperconjugation. त्याला hyperconjugation म्हणले. Hyperconjugation occur only if a bond and empty p orbital have proper orientation. The electrons of the sigma bond enters into partial conjugation with unshared p orbital or with attached to unsaturation system. म्हणजे लक्षात घ्या एकतर त्या कार्बनवरती पॉझिटिव्ह चार्ज असला पाहिजे. लक्षात घ्या पॉझिटिव्ह चार्जचा कार्बन असेल त्याच्या ऍडजस्टंट कार्बनचा जो काही
सीएच बॉन्ड आहे त्याला अल्फा सीएच बॉन्ड म्हणतोय. मग त्या अल्फा सीएच बॉन्ड मधली जी इलेक्ट्रॉन पेअर आहे ती पॉझिटिव्ह चार्जच्या कार्बन मधल्या एम्प्टी पी ऑर्बिटल मध्ये डिलोकलाइज होईल, त्याला हायपर कॉन्जुगेशन म्हणणार आहे. किंवा अनसॅच्युरेशन कॅरेक्टर तरी तिथं आपल्याला दिसून आलं पाहिजे. तर या पद्धतीनं हा सुद्धा इफेक्ट परमनंट इफेक्ट आहे अँड इट इज स्टॅबिलायझिंग इंटरॅक्शन. हा परमनंट इफेक्ट आहे अँड इट अफेक्ट ऑन द स्टॅबिलिटी. स्टॅबिलिटी एक्सप्लेन करण्यासाठी हायपर कॉन्जुगेशनचा आपण त्या वापर करू शकतोय. दिस टाइप ऑफ ओव्हरलॅप stabilizes the carbocation because electron density from the adjacent sigma bond helps in dispersing the positive charge. हा जो काही पॉझिटिव्ह चार्ज आहे डिस्पर्स होतोय. आता या कार्बन वरती आहे तो पॉझिटिव्ह चार्ज पूर्ण हायड्रोजन वरती या पद्धतीने डिस्पर्स होत जातोय आणि आपल्याला एकापेक्षा जास्त स्ट्रक्चर त्या ठिकाणी मिळत आहेत. आणि या पद्धतीनं जेवढे अल्फा हायड्रोजन इथे दिसत आहेत त्या कंपाऊंड कडे जेवढे अल्फा हायड्रोजन आहेत तेवढे त्या ठिकाणी तुम्हाला स्ट्रक्चर्स मिळतील आणि त्या पद्धतीनं जेवढे स्ट्रक्चर जास्त असतील तेवढी स्टॅबिलिटी जास्त असणार आहे. सो ग्रेटर द नंबर ऑफ अल्फा हायड्रोजन ग्रेटर द स्टॅबिलिटी. तर या पद्धतीने ग्रेटर द नंबर ऑफ अल्किल ग्रुप अटॅच टू द पॉझिटिव्हली चार्ज कार्बन ग्रेटर इज द हायपर कॉन्जुगेशन. अल्किल ग्रुप जेवढे जास्त असतील तेवढा हायपर कॉन्जुगेशन तुम्हाला त्या ठिकाणी जास्त दिसून येईल. दॅट इंटरॅक्शन अँड स्टॅबिलायझेशन ऑफ द कॅटायन. तर या पद्धतीनं टर्शियरी ब्युटाइल कार्बोनियम आयन इज मोर स्टेबल टू दॅट ऑफ आयसोप्रोपाइल कार्बोनियम आयन विच इज ग्रेटर मोर स्टेबल टू दॅट ऑफ इथाइल अँड दॅट इज मोर स्टेबल टू दॅट ऑफ मिथाइल. हायपर कॉन्जुगेशन इथे जास्त आहे. एकूण 9 अल्फा हायड्रोजन दिसत आहेत. 9 अल्फा हायड्रोजन आहेत. इथं किती आहेत तर 3 3 6 आहेत. इथं 3 आहेत आणि इथं एकही अल्फा हायड्रोजन नाही. लक्षात आलं. अल्फा सीएच बॉन्ड आहे. अल्फा सीएच बॉन्डचा जो हायड्रोजन आहे तो अल्फा सीएच बॉन्ड एकही नाही. तर त्या पद्धतीने सगळ्यात स्टॅबिलिटी याची जास्त आहे. 9 अल्फा सीएच बॉन्ड आहेत. हायपर कॉन्जुगेशन इज ऑल्सो पॉसिबल इन अल्केन्स अँड अल्किल अरिन. जे काही अल्किन्स असतील किंवा अल्किल अरिन्स आहेत त्यांच्यामध्ये आपला हायपर कॉन्जुगेशन दिसून येईल. त्यांच्यामध्ये या पद्धतीनं अनसॅच्युरेशन कॅरेक्टर असणार आहे आणि अनसॅच्युरेशन कॅरेक्टरचा जो काही पाय बॉन्डेड इलेक्ट्रॉन पेअर आहे ती स्टॅबिलाइज करण्यासाठी या पद्धतीनं आपल्याला हायपर कॉन्जुगेशन फेनॉमेनॉन दिसून येईल. सो दॅट्स ऑल अबाउट हायपर कॉन्जुगेशन इफेक्ट. टाइप्स ऑफ ऑर्गॅनिक रिएक्शन अँड मेकॅनिझम. ऑर्गॅनिक रिएक्शनचे प्रकार आपण बघितले. एकूण 4 प्रकार आहेत. सबस्टिट्यूशन रिएक्शन, ऍडिशन रिएक्शन, इलिमिनेशन रिएक्शन आणि रिअरेंजमेंट रिएक्शन. पैकी पहिला सबस्टिट्यूशन रिएक्शन, रिएक्शन इन विच an attacking species that is nucleophile, electrophile or free radical replaces another atom or group in the substrate is called as substitution. खाली example दिले आपल्याला. Hydrogen is replaced by chlorine, so this is substitution type of reaction. Addition reaction, the reaction in which two molecules combines to form one product molecule is called as addition. Particularly जे compound unsaturated आहे the unsaturated compound have tendency to undergo addition reaction. That means compound containing double or triple bond, that is alkenes and alkynes, have tendency to undergo addition reaction. Elimination reaction, the reaction in which one molecule is split into two fragment molecule is called as elimination. Or the reaction in which two atoms or group are completely removed without substituting any other atom or group is called as elimination. तर इथाइल क्लोराइडचं रूपांतर इथिन मध्ये झालंय. ऍडजस्टंट कार्बनचा हायड्रोजन आणि क्लोरीन या ठिकाणी रिमूव्ह केलाय. सो दिस इज इलिमिनेशन रिएक्शन. लास्ट टाइप इज दॅट rearrangement reaction, a reaction in which either the carbon skeleton or functional group or both are modified is known as rearrangement reaction. एक तर कार्बन स्केलेटन किंवा फंक्शनल ग्रुप किंवा दोन्ही त्यात मॉडिफिकेशन जर होत असेल तर त्याला आपण रिअरेंजमेंट रिएक्शन असं म्हणतोय. एक्झाम्पल आयसोब्युटाइल अल्कोहोल आहे. इट अंडरगोज रिअरेंजमेंट टू फॉर्म टर्शियरी ब्युटाइल अल्कोहोल. तर इथं जे काही रिअरेंजमेंट घडलेली आहे त्या रिएक्शन मुळे आयसोब्युटाइल अल्कोहोलचं रूपांतर टर्शियरी ब्युटाइल अल्कोहोल मध्ये या ठिकाणी होईल.
सो दॅट्स ऑल अबाउट जनरल ऑर्गॅनिक केमिस्ट्री. तर इथं जनरल ऑर्गॅनिक केमिस्ट्री हा भाग पूर्णपणे संपलाय. उद्याच्या तासाला केमिकल अनालिसिसचा भाग बघणार आहे. ओके, गुड इव्हिनिंग अँड गुड नाईट. थँक्यू व्हेरी मच.